श्रुती. श्रुतीस मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शाही पनीर. तर चला पाहूया. हे मी पनीर घेतलं आहे, होममेड मी पनीर बनवलं आहे. ही तेजपत्ता, काजू, कसुरी मेथी, दालचिनी, 2 लवंग, जाडी वेलची, छोटी वेलची आणि शाही जिरं, बटर, दही, टोमॅटो, कांदा आणि तूप. आता आपण तेल टाकूया. आता आपण तूप टाकूया. हे आम्ही घरी बनवलेलं तूप आहे. आता आपण खडे मसाले टाकूया. फर्स्ट शाही जिरा टाकूया, जाडी वेलची आणि छोटी वेलची टाकूया, 2 लवंग, दालचिनी आणि तेजपत्ता. आता आपण टाकूया कांदा. 3 मीडियम साईजचे कांदे. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. आता आपण टाकूया आलं लसूणची पेस्ट. मी 2 मिनिटं चांगलंसं भाजून घेऊया फक्त. आता आपण ह्याच्यात स्वादानुसार मीठ टाकूया. काश्मीरी लाल मिरची, तिखा लाल, जिरा पावडर, हळद, थोडा गरम मसाला. तर मिक्स करून घेऊया. आता आपण टाकूया दही. आता आपण टाकूया 10 ते 12 काजू. आता आपण टाकूया 3 टोमॅटो उभे कापलेले. आता आपण 1 ग्लास पाणी टाकूया, 1 अर्धा. आता आपण हे ग्राइंड करून घेऊया.
तर आपण हे गाळून घेऊया. आता हे गाळून झालेलं आहे. आता आपण टाकूया तेल. ह्या तेलात आपण एकदम थोडीशी साखर टाकूया. आपण तिखा लाल टाकूया. आपण कसुरी मेथी टाकूया. आता आपण टाकूया पनीर. आपण वरून टाकूया बटर. आता आपण टाकूया होममेड क्रीम. होममेड क्रीमने रिचनेस येतो आणि छान टेस्ट लागते. शाही डिशमध्ये मोस्टली क्रीम, दूध हे सगळं टाकलं जातं. आता आपलं शाही पनीर रेडी आहे. आता आपण सर्व करूया. तुम्ही पण ट्राय करून बघा. आय होप की तुम्हाला पण खूप आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. सी यू सून.